बुद्ध पौर्णिमा निमित्त दीक्षाभूमी येथे राज्याचे ऊर्जा मंत्री व नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ नितीन राऊत यांनी महाकारुडीत तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून वंदन केले आणि भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न परमपूज्य डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिकलशाला आणि पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. बुद्ध पौर्णिमेनिमित्त दीक्षाभूमी धम्म अनुयायांनी गजबजली होती. सकाळपासूनच लोकांनी दीक्षाभूमी येथे गर्दी केली होती. बुद्ध पौर्णिमा नागपुरातील सर्वच बुद्ध विहारांमध्ये पंचशील ध्वजारोहणाने बुद्धवंदनेच्या ग्रहणातून रॅली काढून व सामूहिक प्रवचनांच्या आयोजनातून साजरी झाली. सकाळपासून ते रात्री उशिरापर्यंत पवित्र दीक्षाभूमीवर उपासक उपासिकांनी बुद्धम सरणम गच्छामी या त्रिशरण आणि पंचशीलच्या जयघोषात शुद्ध आचरण आणि सत्य बोलण्याचा संकल्प केला. शहरात ठिकठिकाणी व विहारामध्ये धम्मप्रसाद म्हणून खीर वाटपाचा कार्यक्रम झाला. या प्रसंगी दीक्षाभूमी येथे जिल्हाधिकारी आर विमला, डॉक्टर चंद्रशेखर मेश्राम, डॉक्टर सुधीर फुलजेले, शिवदास वासे आदी उपस्थित होते. दीक्षाभूमी येथे वंदन करून पालकमंत्री डॉक्टर नितीन राऊत यांनी इंदोरा बुद्ध विहाराला भेट दिली. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला वंदन करून विहारातील बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. प्रसंगी विहार समितीचे पदाधिकारी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. VKB न्यूजसाठी कॅमेरा पर्सन रोशन बोकडेसह वैदेही चव्हाण यांची रिपोर्ट.